हेलो हेलो। हेलो आणि हा चांगल्या पद्धतीने हाताळलेला चेंडू बघूया किती रन घेता येते। योगेशनी मारलेला फटका आणि एक धावा समाधान मानावं लागेल वासाळी संघाला। धाव संख्या झाली असेल ती 12। पहिल्या ओव्हरचे 4 चेंडू टाकून झालेले आहे। स्ट्राइक वर असेल तो रितेश, बघूया रितेश आपल्या संघासाठी काय करतो ते। या षटकातील 5वा चेंडू घेऊन येतोय तो विलास आणि हा उत्तुंग असा मारलेला फटका जातोय जा फिल्डरच्या दिशेने, बघूया काय होतंय तो। आणि छेल पाच, अतिशय उत्कृष्ट असा फटका, त्या खाली फिल्डर असताना तोही झेल बाद होत असताना वाचलेला तो रितेश। एक धाव समाधान मानावं लागेल ते रितेशला, त्यांना पुन्हा एकदा जीवनदान भेटलंय ते झेल ड्रॉपच्या सहाय्याने। या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय तो विलास योगेश साठी, बघूया योगेश काय करतो आपल्या संघासाठी। आणि हा फुलटन चेंडू जातोय सीमा दिशेच्या आणि हा कॅच खूपच चांगला असा फटका होतो, आपण तो फिल्डरच्या हातामध्ये, फिल्डरनी कुठल्याही प्रकारची चूक न करता कॅच घेतलेला आहे आणि योगेश हा तंबूत परत असताना एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली आहे ती 13, 1-13। पुढील बॅट्समन येतोय तो देवा, खूपच नावाजलेला बॅट्समन हा वासाळी संघाचा, बघूया तो आता आपल्या संघासाठी काय करतोय ते। पुढील षटक घेऊन येतोय तो अक्षय, स्ट्राइक वर असेल तो रितेश, नॉन स्ट्राइक वर असेल तो देवा, बघूया रितेश। आणि बघूया मिस फील्ड द्वारा पुन्हा एकदा एक धाव, या एक धाव संख्येने वासाळी संघाची धाव संख्या झाली आहे ती 14। और विकेट उत्कृष्ट असा फलंदाज बाद होताना देवाच्या स्वरूपात। वासाळी संघाला काहीची अपेक्षा होती देवाकडनं, पण त्यांनी तो निराश केले ते वासाळी संघाला। बघूया पुढील फलंदाज जातोय तो गौरव, गौरवच्या खांद्यावर आता वासाळी संघाची धुरा असेल। पुढील चेंडू घेऊन येतोय तो आणि हा चांगल्या पद्धतीने मारलेला फटका जातोय सीमा दिशेच्या दिशेने जातोय तो। फिल्डरची खूपच चांगली अशी फिल्डिंग,
चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण करताना पेगलवडी संघ या ठिकाणी तीन धावा घेतलेल्या आहेत. खूपच चांगल्या पद्धतीने धाव घेत आहेत वासाळी संघ. ह्या तीनने धाव संख्या पोहोचली आहे 17 वर. उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना रितेश पुन्हा एकदा फुलटण चेंडू आणि जातो तो सीमेदेशाच्या बाहेर षटकार. खूपच चांगल्या पद्धतीने मारलेला हा फटका. या फटक्याने धाव संख्या जाऊन पोहोचली ती वासाळी संघाची 23. अशाच काहीतरी पद्धतीने फटके मारावे लागतील वासाळी संघाला. खूपच चांगल्या पद्धतीने टाकलेला चेंडू तितक्याच चांगल्या पद्धतीने हाताळलेला हा बॉल. आणि ह्या दोन धावा पूर्ण. पंच अतिशय तीक्ष्ण. कुठल्याही पद्धतीचा गोंधळ न होता त्यांनी मान डोलवताच इशारा दिलेला आहे. या षटकातील शेवटचा चेंडू असेल हा. बघूया स्ट्राइक वा आहे तो रितेश. आणि हा समोर मारलेला फटका जातो सीमारेषे बाहेर चौकार. खूपच चांगल्या पद्धतीने बॅटिंग करतोय तो रितेश आपल्या संघासाठी. संघाची धाव संख्या झाली आहे ती 29. दोन षटक समाप्तीनंतर दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या वासाळी संघाची पोहोचली आहे ती 29 वर. दोन गडी बाद 29. पुढील षटक घेऊन येतोय तो विलास. पुन्हा एकदा विलास आपल्या बॉलिंग मार्कवर. बघूया आता तो पहिल्या ओव्हर मध्ये त्याने वैयक्तिक दुसरा षटक संघासाठी दुसरा तिसरा षटक आणि पहिल्या राऊंड मधील शेवटचा सामना बघतोय आपण. आणि शेवटच्या सामन्यातील ही तिसरी ओव्हर. नक्कीच चांगला टोलवलेला शॉट. सुंदरस क्षेत्ररक्षण ते क्षेत्ररक्षकाकडनं. तिसरी ओव्हर प्रगतीपथावर 30 धावा लागल्यात त्या स्कोरबोर्ड वरती. नक्कीच चांगली फलंदाजी चालू आहे ती मैदानामध्ये. सुंदर सुंदर असा फटका बघायला मिळाला आहे. त्याच्यावर कन्वर्ट झालेल्या आहेत त्या 4 धावा. नक्कीच सुंदर फटकेबाजी ती वासाळी संघाकडनं बघायला मिळते. नक्कीच पहिल्या राऊंड मधील शेवटचा सामना आणि या सामन्यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहेत दुसऱ्या राऊंड मधील सामने. नक्कीच दुपारचं सत्र सुंदर असं वातावरण आणि लाखे साहेबांची एंट्री झालेली आहे इथे. कॉमेंटेटर जगतातील एक बुलंद आवाज लाखे साहेब. आणि पुढील धारा सांभाळतील ते लाखे साहेब. हॅलो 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 फलंदाज तयार शाखा एंड वरती. दर्शी नंबर 1 शॉर्ट बॉलचा बॉल अगदी फटका कन्वर्ट करायचा होता झाला नाही. या बॉल डॉट सोडलाय. धाव संख्या स्थिर राहिलेली आहे. पेगलवाडी टीम क्रिकेट संघ मैदानाच्या आतमध्ये या स्पर्धेच्या अंतर्गत दुसऱ्यांदा आपण पाहतोय. नाईस बॉल फलंदाज तयार. ओहो आडव्या बॅटने कन्वर्ट झाला. क्षेत्ररक्षक जोडले जातील. बॉल वरती सिंगल कन्वर्ट झाली. एक पुसलाय दुसरा पोहोचेल का नाही. एकच धाव जोडली जाते. धाव संख्या 1 नंबर आणि धावफलक पोहोचले गेले. धावफलकावरती जोडल्या जातील
35 धावा लो स्कोर आकड्यावरती हा मैदान फक्त धावेंसाठी जोडला गेलाय। इथून जर पहिले गेलं तर हा मैदान फक्त धावेंसाठी जोडला गेलाय। धाबा बनवाल तर तुम्ही कमाई कराल, वस्तू घ्या, विकत जर द्यायचं असेल त्याला ब्रँड, तुमच्याकडे ब्रँड असेल तर तुमची वस्तू विकत जाणार आहे। कसं म्हटलं ना आदित्य ढगे प्रोडक्ट आहे या स्पर्धेच्या अंतर्गत। 3 षटकार 3 विकेटसाठी बॉलर बॉलिंग मार्क वरती थोडा घाम पुसतोय। अगदी जर पहिले गेलं तर दुपारचं सत्र पाहत असताना स्ट्राइक एंड वरती फलंदाज तयार। हो क्या बात है, खूप सुंदर गोलंदाजी। विकेट किपिंगच्या माध्यमातून जर पहिलं गेलं तर मात्र चित्र थोडं जवळचं पाहायला मिळतंय। क्लोज विकेट किपिंग पाहायला मिळतीय आणि सिंगल कन्वर्ट झाले लेग बाईच्या स्वरूपात। अंपायर लेग बाईची आहे ना, बाईस सिंगल बाईस, हा ठीक आहे ठीक आहे, सिंगल प्राप्त झाली लेग बाईच्या स्वरूपामध्ये। एक धाव 37 धावा धाव फलकावरती जोडल्या गेल्यात। हो क्या बात है, सुंदर कवर ड्राइव आहे। क्षेत्ररक्षक आले, बॉल वरती नियंत्रण ठेवलं, बॉल उचलला फेक केला, चित्त्याची सपळा हरणाची गती, वाघाचे फरारी, कन्वर्ट केल्या गेल्या 2 धावा। गुड रनिंग बिटवीन द विकेट, धाव संख्या 2 वाढ आणि धाव फलक पोहोचले गेले धाव फलकावरती। अडतीस धावा धाव फलकावरती जोडल्या गेल्यात। राम बॉलिंग मार्क वरती ज्या दशरथानं पुत्र निर्माण केला त्याचं नाव ठेवलं जरी वनवास खडला 14 वर्ष, तो राम बॉलिंग मार्क वरती एंटर झालाय। हो ऑन साइड ला कन्वर्ट केला, क्षेत्ररक्षक जोडले जातील, बॉल अडवला जाईल का, अडवला गेलाय, हे चित्र करा, अन्यथा बॉल जर सोडला असता तर अगदी तोंडात ने जे अपशब्द आहेत ते सुद्धा पडू शकतील बरं का या स्पर्धेच्या अंतर्गत। एक सिंगल कन्वर्ट झाली, धाव संख्येत 1 वाढ आणि धाव फलक जोडला गेलाय 39 धावा धाव फलकावरती। क्या बात आहे, खूप सुंदर फटका आहे, शत्ररक्षक होते फक्त पाहत राहिले, फटक्यामध्ये वजन होतं, धावा मिळत अर्धा डझन, पोलला हात लावला गेला, चौकार होता या चौकारानं धाव फलकाला मात्र जोर आणि धाव फलकावरती जोडल्या गेल्यात। अनिलजी डगे साहेब धावा 43 धावा, थोडस कसं माहितीये का चष्मा लावलेला नाही डोळ्यात त्याच्यामुळे थोडस अंधार पडला गेलाय। 43 धावा धाव फलकावरती 43। शॉर्ट अंपलचा बॉल अजून एक लॉंग अपला, फटका कन्वर्ट झालाय, क्षेत्ररक्षक आली आहेत। वारे वा, तुला शेर म्हणाव की सव्वा शेर म्हणाव, तुला वाघ म्हणाव का चित्ता म्हणावा, तुला काय सांगावं, तू मांजर आहे की बोकड आहे। आणि हा बॉल निघून गेलाय ओव्हर द्रॉप लॉंग अपच्या पलीकडे, चौकार आलाय 4 धावा। ही परिस्थिती जर राहिली मैदानाच्या आतमध्ये तर मात्र धाबा वेगाने नाही तर खोऱ्याने ओढल्या जातील, खोरा वापरला गेला, जसं म्हटलं जातं ना सेनासाठी खोरा वापरला जातो। 47 धावा धाव फलकावर, लाईन लाईन चेक केली जातीय, ऑफस्टंपच्या बाहेर बॉल रिलीज केला, एक्स्ट्राची धाव जोडली जातीय। ताकदवर फटका आहे, क्षेत्ररक्षक पाहत राहिलाय, होता तिथे त्याच्या डोक्यावर न फ्लाय झालाय, लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे, धावा मिळतील 6। चोपन्ना धावा धाव फलकावरती, नक्कीच गोलंदाजी चांगली करावी लागेल इथून स्कोर दाबण्यासाठी। स्कोर कार्ड अगदी वाऱ्याच्या वेगानं पुढे निघालाय।
अजून एक स्ट्रोक चांगला आहे, क्या बात आहे, खूप सुरत स्टार्ट होता पण टप्पा बाउंड्री लाइन च्या पलीकडे, ज्याच्या जर्सी वरती नंबर 11 16 आहे त्याची जर्सी मात्र अगदी इथून वाऱ्याच्या वेगाने फाय होते। काय ताकदवर फटका होता, फटक्यामध्ये ताकद होती आणि त्या फटक्याने दिल्या चार धावा टीमला आणि धावसंख्या झाली आहे तब्बल 58 धावा 58 धावा मोजता येईना इतक्या धावा झाल्यात फलकावरती जोडल्या गेल्यात। काय ताकदवर फटकेबाजी होती या स्ट्राइकर एंड वरती ज्याने इन शॉट केला गेलाय त्या ताकदीसाठी तो ओळखला जातोय। ओहो बॅट हलतीये, बॅट हलतीये, अजून एक हेलिकॉप्टर उडवलाय, लँड झाला होता पण तो लँड झाला मैदानाच्या आतमध्ये। त्यावर किती धावा, दोन कनबड झाली आहेत, दोन धावा तर झाली आहेत वासाळी टीम क्रिकेट संघाच्या। अगदी फ्लाय बॅटिंग राहिली आहे, जशी म्हटलं जातं ना बांगडा फ्राय करावा की सुरमई करावा की ताड करावा, आणि अगदी इथून जर पहिले गेले तर काय बॅटिंग होती, ताकदवर बॅटिंग होती। 60 धावा धावफलकावरती अगदी या स्पर्धेच्या अंतर्गत ज्या व्यक्तिमत्वानं अतोनात मेहनत करून ही स्पर्धेच्या अंतर्गत जी ओतला अनिलजी डगे साहेब या स्पर्धेच्या अंतर्गत हंपायरिंग असो या स्कोरिंग असो सगळ्याच गोष्टीमध्ये अव्वल दर्जाचं ब्रँड या स्पर्धेच्या अंतर्गत जोडलं गेलंय। रितेशने षटकार मारला तर रामदास कडनं 101 रुपयाचं कॅश प्राइज, षटकारासाठी परवानगी आली बर का। 60 धावा धाव फलकावरती जोडल्या गेली आहेत, फलंदाजीमध्ये ताकद आहे, येईल षटकार, येईल षटकार, उचलायचा होता उचललाय, लॉंग लेन बाउंड्री लाईनच्या पलीकडे जातोय, शत्ररक्षक होते बॉल होता, बॉल जिंकलाय, शत्ररक्षक मात्र पराभूत झालाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे, आला आला आलाय चौकार, चार चार चार। चौसष्ट धावा धाव फलकावरती फलंदाजांचा आत्मविश्वास वाढवण्याचं जर असेल तर समालोचक एक अगदी आवाजामध्ये ठेवावं लागतं। कोणाची नितेशची 50 झाली आहे, 50 झाली आहे, टाळ्या होऊन जाऊ द्या खेळाडूसाठी, वा पन्नास धावा वैयक्तिक केल्या गेल्यात। आज वासाळी गावचा ब्रँड तारा सितारा चमकणारा हा तारा, एकदा जिंकलं तर मात्र कोणी सिकंदर बनत नाही, एकदा हरला म्हणून कोणी फकीर बनत नाही। मित्रांनो सूर्य सूर्याच्या जागेवरती चमकत असतो, चंद्र चंद्राच्या जागेवरती चमकत असतो, सूर्याने चंद्रा बरोबरी बरोबरी करायची नसते आणि चंद्राने सूर्या बरोबर बरोबर करायची नसते, कारण एकच आहे परफॉर्मन्स द्या आणि विन स्वीकारा। बॉल डॉट आलाय, धाव संख्या स्थिर आहे, धाव फलकावरती जोडले गेली आहे। अरे अगदी ज्यांनी 50 बनवली आहे महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत आहेत। अरे क्षेत्र कुठलंही निवडा, त्या क्षेत्रामध्ये स्वतःला सिद्ध करा, जनता ही प्रसिद्ध केल्याशिवाय राहणार नाहीये। अगदी महाराष्ट्र पोलिसांच्या बॅटमधन 50 धावा आल्यात। ओहो वाक चिंडू होता, हेलिकॉप्टर उडवलाय, लँड झालाय मैदानाच्या बाहेर, डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे, आलाय आलाय चौकार, चार चार चार। अडुसष्ट धावा धाव फलकावरती जोडल्या गेल्यात, काय मापक जबाबदारी घेतली आहे आणि ती जबाबदारी स्वीकारली गेली आहे बॅटरनं। काय खूपसुरत गुड बॅटर्स बेस्ट बॅटिंग राहिली आहे। ओहो दुर्वर्ण चेंडू होता, लाईन लाईन चेक केली जाईल, त्यावरती मोहर लागली एकची आणि अगदी अंपायर आमच्याकडे वळतायत, हा चेंडू उघडा डोळे पाहणी येणारा बॉल आहे, फ्री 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 हिट, यस तर बॅटरसाठी ही परवानगी जोडली गेली आहे। 68 आणि 2 मध्ये मिळवल्या तर 70 धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत। स्ट्राइकर एंड वरती फलंदाज तयार, तीन चेंडू अजून शेष आहेत, वाह काय बॅटिंग आहे, जबरदस्त बॅटिंग। ओहो लाईन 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 खराब आहे, ऑफस्टंपच्या बाहेर बॉल रिलीज केलाय, प्रीट मात्र कायम आहे, या शंका नाही। 71 धावा 71 71 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या, आजचा हाय स्कोर पहिला आपण 81 होता सकाळच्या मॅचचा। नेक्स्ट बॉल फलंदाज तयार, शॉर्ट अंपुलचा बॉल होता, एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये जोडला गेला, शत्ररक्षक धावतात पळतायत, बॉल अडवला जाईल का, बॉल अडवला फेक केला तत्पूर्वी, तिसऱ्या धावेसाठी महाराष्ट्र पोलीस धावतायत, धावता धावता इथून सोडावी लागेल विकेट बॅटर बाद।
अगदी सुंदर बॅटिंग राहिली बरं का, याची पण छान बॅटिंग राहिली, सुंदर खेळला, गावासाठी खेळा आणि गावाचं नाव उज्ज्वल करा, त्यासाठी तुमच्यासाठी हा क्रिकेट उपलब्ध करून दिला गेलाय. जाणता राजा चषक 2024 चा हा दैत्यमान 16 सायंकाळचं सत्र आणि या स्पर्धेला जोडले गेलेले सर्व क्रिकेट रसिक सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. लाहीन चेक केली जाते, अजून एक खराब चेंडू तुमच्या क्रिकेटच्या परिपटलावरती. तुमचा वेग किती महत्वाचा आहे ना, याच्याकडे आयोजक पाहत नाही. तुमची दिशा चांगली ठेवा. बेलगाव डंक संघ खेळणार आहे या स्पर्धेला, काल खेळलाय, आज नाही खेळला, उद्या खेळणार आहे. आणि फटका कन्वर्ट झालाय, ओव्हरथ्रोप सीमा पार षटकार. आता रेकॉर्ड तोडायचं वाटतं 81 चा असं जणू वाटायला लागलंय. आणि धावफलकावरती जोडले गेले 80, म्हणजे रेकॉर्ड तोडला जाईल का? फटका बिग आला तर रेकॉर्ड तोडला जाईल. वासाळी टीम न ह्या मैदानाला पारखलंय, या मैदानाला निरीक्षण केलं गेलंय. हो, अजून एक हवेत बॉल आहे, फटका जणू फसलाय, उंची जास्त घेतली, रुंदी कमी आहे, नो बॅस लँडला पडला जातोय. दोन कन्वर्ट झाले आहेत, तिसऱ्या धावेसाठी इंटर झाली आहेत. पाहता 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 तिसरी सुद्धा कन्वर्ट झाली आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट. या क्षणाला पहिला पूर्वार्ध फिनिश झालाय आणि पहिल्या पूर्वार्धाच्या अंतर्गत फलकावरती जोडले गेलेत 83 धावा विजयासाठी. पेगलवाडी टीमला मात्र अगदी 84 धावींचं लक्ष आहे, फार मोठा आहे समुद्र, फार मोठा अटवायचा आहे. हायस्कोर झालाय या स्पर्धेच्या अंतर्गत. ज्यांनी 50 बनवली तो सुद्धा नाबाद राहिला. स्पर्धेच्या अंतर्गत नाबाद राहणं फार गरजेचं असतं आणि तो नाबाद राहिला. महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत आहे, अगदी सुंदर बॅटिंग कोरी करकरीत आणि एकट्याने बनवल्या 70 धावा. टाळ्या होऊन जाऊ दे या खेळाडूसाठी. 70 धावा बनवणं म्हणजे सोपं नाही टेनिस क्रिकेटच्या परिपटलावरती. तुम्ही लेदर क्रिकेटमध्ये 70 नाही, तुम्ही 300 धावा सुद्धा पाहिल्या, 309 धावा वीरेंद्र सेहवागच्या बॅट मधनं. परंतु टेनिस क्रिकेटच्या परिपटलावरती 70 धावा बनवणं 5 ओव्हरच्या अंतर्गत सोप्या नाहीयेत. सलीम भाई को सलाम है जिनके टीम ने बनाए 83 रन. मोबिन भाई, सलीम भाई को सलाम है. क्या बात है, क्या बैटिंग की है. 70 धावा जोडले गेल्या फलकावरती. अगदी ओनर रहा, स्पॉन्सर बना, त्या टीमचं कौशल्य पहा आणि त्या टीमला मात्र तुम्ही अगदी ओनर रहा. ओनरचं मन मोठं लागतं बरं का, फार मोठं लागतं. जीव गुंतला ना कि मग मात्र. आणि व्हॉलंटियर्स बॉल तुम्ही बाहेर शोधताय ना, बॉल लगेच आतमध्ये फेकायचा आहे. गर्दी होणार, गर्दी होणार, पब्लिक सुद्धा जमणार कारण स्पर्धा लाख मोलाची आहे. नक्कीच स्ट्राइक वर अक्षय असेल. शेवटचा सामना, पहिल्या राऊंड मधील शेवटचा सामना, नंतर बघणार आपण दुसऱ्या फेरीतील सामने. आणि
अक्षय आहे तो स्ट्राइकवर नक्कीच चांगल्या फटक्यांची अपेक्षा असेल. नक्कीच सुंदर फलंदाजी बघायला मिळाली ती रितेशच्या बॅट मधनं. या आता बघूया दुसरा. सिंगल धाव कन्वर्ट झाली आहे, खातं ओपन झालं, ओपनिंग झाली आहे एका धावेने. जसं म्हटलं जातं ना खातं ओपन करायचं आहे, 100 रुपये द्या खाते पुस्तक घेऊन जा, तसं इथून आपण पाहतो खातं ओपन झालंय पिंगलवाडी टीमचं. 84 जोडायचे आहेत. ओहो ताकदवर फटकाय, ताकदवर फटकाय, वजन होतं फटक्यामध्ये. धावा मिळतील अर्धा डझन. या क्षणाला हंपायरचे दोन्ही हात आकाशामध्ये गेले गेलेत आणि जोडल्या जातील 6 धावा या फटक्यावरती. गुड बॅटिंग, गुड बॅटिंग वैभवच्या बॅट मधनं. हा वैभवशाली फटका होता आणि त्यावरती मोहर लावली 6 जी. धाव संख्या झाली 7 धावा धाव फलकावरती जोडल्या गेल्या. अफलातून ही जर संधी आहे, या संधीचं जर सोनं झालं तर मात्र सोन्याला भाव चांगला मिळेल आणि बॅट्समनला सुद्धा भाव चांगला मिळेल. इथून बॅटिंग करणं गरजेचं आहे. षटकार आलाय, नेक्स्ट बॉल बॉलर आपण पाहू शकाल. शॉर्ट अपचा बॉल होता, कन्वर्ट करायचा होता. लाईन खराब आहे, लाईन खराब आहे. एक्स्ट्राची धाव जोडली जाते. लाईन चांगली ठेवा, टप्पा चांगला सेवा, लेन चांगली ठेवा. आणि या क्षणाला मात्र जसं फुलांच्या अगदी जवळ गेल्याच्या नंतर सुगंध जसा येतो ना, तो सुगंध सोडायचा गोलंदाजी मधनं, परंतु तो येत नाहीये. पॉइंट कव्हरला हुक केलाय. सुंदर फिल्डिंग राहिली आहे. सिंगल कन्वर्ट झाली, एक न मात्र धाव फलकावरती जोडल्या गेल्या. 9 धावा फलकावरती. 84 बनवायच्या, साधा सोपा आव्हान नाही. फार मोठा समुद्र पार करायचा आहे आणि हा समुद्र जर तुम्हाला आटवायचा असेल तर दोन इंजिन लावून दोन बालड्या पाणी काढून हा समुद्र आटणार नाही. समुद्राच्या खोलवर पाण्यात शिरावा लागणार आहे. त्यातील हिरे मोती अर्थात क्रिकेट मधील चौकार षटकार शोधावे लागतील. हा फटका कन्वर्ट झालाय. बाउंड्री लाईन च्या पलीकडे जोडल्या जातील या बॉलवरती. कन्वर्ट झाले 6-6-6-6. सहा धावा कन्वर्ट झाली. ताकद आहे फलंदाजाकडे, विश्वास आहे. ओहो हो, थोडा बाउन्स, थोडा टर्निंग, थोडा स्विंग पाहायला मिळाला. त्यावरती सिंगल कन्वर्ट झाली. देरसन आहे भले, एक तो आहे, एक आली. धाव संख्येत 1 वाढ आणि धाव फलक पोहोचलाय 16 धावा. धाव फलकावरती आतापर्यंत पेगलवाडी टीमनं गोळा केल्या 16. आदरणीय विद्यमान किशोर भाऊ गांगोटे साहेब, आपण सुद्धा जोडलात नाही या स्पर्धेला. तुम्ही जिथे कुठे असाल तिथून डायरेक्ट पेज वरती या. ओहो या क्षणाला विकेटचं पतन झालंय. पहिला धक्का लागला पिंगलवाडी टीमला. अगदी ओव्हरची समाप्ती सुद्धा झाली. बॅटर बाद वैभव शाली ज्याच्याकडनं अगदी दोन फटके पाहायला मिळते, दोन रफाटे, दोन सप्रात, परंतु त्यानंतर गोलंदाजानं मात्र विचार केला. ही आपण पाहतोय वासाळी म्हटल्यावरती सलीमबाई 11 अर्थात सलीम स्पोर्ट 11 टीम वासाळी. अगदी करकरीत, कोरी करकरीत, त्यावर एकही रेग नाही, एकही पट्टा नाही, एकही चित्र नाही. अशी बॅटिंग राहिली 83 धावांची. वादळी खेळी जसं म्हटलं जातं ना, तैत्य वादळ आणि चक्रीवादळ, त्याहून अधिक चांगली बॅटिंग राहिली ती टीम सलीम 11 टीम वासाळी टीम क्रिकेट संघानं. ताकदवर बॅटिंग राहिली पहिल्या पूर्वार्धाच्या अंतर्गत. उत्तरार्धामध्ये वैभवची विकेट मिळाली ती टीम सलीम 11 टीम क्रिकेट संघाला. ओव्हरची समाप्ती, बॉलर क्रमांक दुसरा. या स्कोलवर टप्पाचा बॉल होता, सरळ टेस्ट ड्राईव्ह फटका आहे क्रिकेटच्या परिपटलावरचा. त्यावरती मिळतीय सिंगल धाव, एकच धाव जोडली जाते आणि धाव संख्या धाव फलकावरती 17. आता इथं 17 झाले आहेत, म्हणजेच इथून पहिलं पेगलवाडीला खतरा आहे असं जणू वाटायला लागलंय.
क्या बात है, खूब सूरत गोलंदाजी, अगदी सुंदर बॉलिंग, लाउडचा अपील झाली, लाउडचा अपीलचा फायदा होणार नाहीये, गोलंदाजाला फायदा झालाय हे महत्वाचं आहे, त्यांनी बॉल मात्र डॉट सोडलाय हे महत्वाचं आहे। काही जबरदस्त बॉलिंग पहिल्या मेतिया, बॅटिंग सुद्धा अगदी सुंदर केली सलीम इलेव्हन टीम क्रिकेट संघानं। आपण पाहताय मित्रांनो जाणता राजा चषक 2024 चा गतिमान सोहळा पाहत असताना अगदी या क्रिकेटच्या परिपटलावरती तुम्हाला जी एक नवीन ऊर्जा निर्माण करून दिली त्या दोन या टीमनं, सी जाणता राजा चषक 2024 त्यामध्ये असतील आमचे प्रभाकरांना डगे असतील, अनिलांना डगे साहेब असतील, नंदूभाऊ असतील, भरपूर असे खरे अर्थानं ज्या व्यवस्थापन समितीनं रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून मेहनत अतोनात घेतली गेली आणि त्या मेहनतीचं फळ मात्र त्यांना अगदी इतकं गोड मिळालं की साखर नाही तर मध्ये गोड फळ मिळालं, अगदी स्पर्धा प्रफुल्ल पार पडत्या। नेक्स्ट बॉल फलंदाज तयार, स्ट्राइकर एंड वरती, ओहो हो टप्पा पडल्याच्या नंतर उसळी घेतला, लाउड अपील झाली, लाउड अपीलचा फायदा नाही, परत बॉल निर्धाव राहिलाय हे महत्वाचं आहे, लीडिंग इशू होती या क्षणाला प्रतीक्षा परंतु नाही लागला बॉल, अगदी सुंदर चेंडू राहिलाय कारण ज्या हंपरांनी अगदी 20 वर्षांचा अनुभव घेतला आणि ते हंपर या स्पर्धेला जोडले गेलेत, संदीपजी पांडे साहेब आहेत, शुभम ढगे, ओहो हो आडव्या पॅडने फ्लाय झालाय लॉंग लेन बाउंड्री लाईनच्या पलीकडे, मिलेंगे शार पेडा होगा पार तो मिलेंगे शार। धावा पाहिजेच पाहिजे कारण आयुष्यातील आनंदाचा क्षण ताटातील अन्नाचा कण क्रिकेट मधील धावतारण गरजेचं आहे, धावा घ्या तर तुम्ही विजयाचा शंखनाद कराल कारण ही स्पर्धा नॉकआउटची, एकदा स्पर्धा हरला तर स्पर्धा सोडावी लागणार आहे, जो जिंकेल तो स्पर्धेच्या अंतर्गत टिकून राहणार आहे। हवेत बॉल आहे, दोन क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतायत, कोण जिंकेल शर्यत, शेवटच्या मोमेंटला बॉल वरती आले, नियंत्रण ठेवला, बॉल उचलला फेक केला तत्पूर्वी चित्त्याची चपळ हरणाची गती पाहायला मिळाली, कन्वर्ट केल्या गेल्या दोन धावा, गुड रनिंग ओव्हरची समाप्ती। ओव्हर झाली आणि धाव फलकावरती जोडले गेल्यात 24 झाल्यात म्हणजेच अजून 60 ची गरज आहे, 18 बॉल 18 बॉल्स अँड 60 रन स्पीड टीम टू द पेगलबडी। आता अगदी इथून जसं म्हटलं जातं ना पिंगविन दॅट्स वेल, खराब बॅटिंग करावी लागणार आहे, ताकदवर फटकेबाजी सजवावी लागणार आहे, प्रत्येकी 20.20 ची सरासरी आहे। अगदी जर पाहिलं गेलं या स्पर्धेला जोडले गेलेत दोस्ती दुनियातील राजा माणूस ज्या नावाचा धबधबा वेळोळी गावामध्ये राहिलाय, महालक्ष्मी सर्व्हिस स्टेशनचे प्रो ब्राइडर अर्थात समाधान ज्यांच्या नावामध्ये आहे, अगदी समाधानी करत असत प्रत्येकाला, समाधानजी थोरात साहेब यांचं शुभागमन या स्पर्धेला जोडलं गेलंय, अगदी या आणि अगदी ज्यांच्या नावामध्ये दोन विघ्न आहे, जे नाव अगदी सगळ्यांच्या तोंडामध्ये येतं, सोमनाथ भावनाथ, अगदी नावामध्ये नाथांचं नात आहे आणि समालोचक आहेत भावनाथ, या सोमनाथ भावनाथ साहेब मंचावरती जोडा। अगदी सुंदर फटका कन्वर्ट झाला त्यावरती मोहोर 6 लागली गेली, इथून पहिला गेला तर हा फटका आमच्या दुकानाला मात्र सलामी देतोय, पावड्याचं दुकान आहे त्या दुकानाला सलामी देतोय, मिळतील त्यावरती 6 धावा।
भरपूर धाबा बनवायच्या साध सोपा आव्हानांना ही या महाराष्ट्राचं दोन नंबरचं शिखर कळसवाई शिखर तुम्हाला गाठायचं आहे. तितकून जर उंची तुम्हाला गाठायची असेल प्रति बॉल वरती चौकार षटकार कन्वर्ट करावा लागणार आहे. यस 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 कन्वर्ट झालाय कन्वर्ट झालाय. त्यावरती मिलेंगे चार. बेड़ा हो गया पार. आएंगे आएंगे चार चार चार. 35 धावा धावफलका वरती जोडल्या गेल्यात. ताकदवर क्रिकेट मैदान आत मध्ये चालू आहे. काय जबरदस्त फटका होता. फटक्यामध्ये ताकद होती. त्यावरती मोहर लागली चारशी आणि गोलंदाजाची निर्मा पावडर न धुलाई चालू आहे. पाहता पाहता या क्षणाला एक चौकार एक षटकार. फलंदाज तयार झाले स्ट्रायकर एंड वरती. अजून एक कन्वर्ट करायचा होता. हवे में गेंद और जाना पड़ेगा पवेलियन की तरफ. बैटर बाद एक तीर तो एक मेरी असं दाखवून दिलं गेलं. सलीम इलेवन टीम क्रिकेट संघ मैदानाच्या आत मध्ये वापसी करतोय कमबॅक करतोय. वापसी कमबॅक करणं फार गरजेचं होतं. दॅट्स पहिले मैदानाच्या इंटर अगदी मैदानाच्या आत मध्ये पाहायला मिळालं. दिवस क्रमांक 4 जाणता राजा चषक 2024 आपण पाहिलं गेलं. महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले श्री छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं त्यांच्या नावानं अगदी भरवली गेलेली जाणता राजा चषक 2024 तिथेमान 16 तुम्ही पाहत असताना अगदी या पूर्वार्ध उत्तरार्धाच्या अंतर्गत अजून एक धक्का लागलाय आणि तो असा धक्का लागलाय की इथून मैदान सोडावं लागणार आहे की असा धक्का लागलाय तो टीम पेगलवाडी टीम क्रिकेट संघाला. इंटर झालाय राम मैदानाच्या आत मध्ये. स्ट्रायकर एंड वरती असेल. हो खोलवट टप्पासा मार होता. युवाक छिंडू होता. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र वापरलं गेलं होतं. पहिला मान कोणाला दिला जातो तर सचिन रमेश तेंडुलकर जी मास्टर ब्लास्टर ज्यांनी खरे अर्थानं भारतरत्न पुरस्कार घेतला आणि त्यांना मान दिला होता. त्याच्यानंतर हा मान दिला होता त्या फलंदाजाला ज्या क्षणाला त्याला युवाक छिंडू टाकला त्याला मात्र या क्षणाला भेट केलं गेलं. त्यावरती मोहर लेग व्हायची. हो अजून एक चांगला बॉल आतळला गेला. क्या बात आहे. खूप सुंदर गोलंदाज आहे. गुड बॅटर्स अँड बेस्ट परफॉर्मन्स तुम्ही दाखवा. तुम्ही स्वतःला सिद्ध करा. जनता आणि लोक तुम्हाला प्रसिद्ध करतील. मित्रांनो आपण पाहताय ग्रामीण टेनिस डॉट इनच्या माध्यमातून स्पर्धा ज्या टेनिस क्रिकेटनं ज्या ग्रामीण टेनिस क्रिकेटनं या महाराष्ट्रामध्ये आपल्या नावाचा दबदबा कायम ठेवलाय. अगदी सुंदर क्लॅरिटी तुम्ही या स्पर्धेच्या अंतर्गत पाहताय ना ते लाईव्ह स्ट्रीमर आहेत. ग्रामीण टेनिस क्रिकेट या चॅनलला मात्र सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला मात्र विसरू नका. अगदी सुंदर चॅनल आहे. अगदी जर पाहिलं गेलं तर प्रवीणजी करपे साहेब यांच्या माध्यमातून 5x5 ची सेवा उपलब्ध करून दिली जी सारोळच्या मैदानावरती सोमनाथ भावनाथ साहेब उपलब्ध करून देतात. आणि आमची राहण्याची व्यवस्था जर सारोळ मैदानावरती मॅच राहिली तर अगदी आमचे समाधानजी थोरात साहेब अगदी आमची राहण्याची व्यवस्था करून देत असतात. ओहो काय बॉलिंग आणि काय फिल्डिंग आहे. काय म्हणावं याला. आताच मातारा झाला कमरेवर हात ठेवले बॉल निघून गेलाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे. आलाय चौकार चार चार चार. आणि या क्षणाला आपण पाहू शकाल
विल्लोळीचा युवा गोलंदाज शिवम मते ज्याने ग्रामीण भाग गाजवला असा तो अगदी पहिले केलं तर या स्पर्धेला जोडले गेलेत शिवम मते म्हटल्यावरती ज्यांचे सुपुत्र आणि त्यांच्या नावाचा दबदबा रमा मते आणि त्यांचे जिगरी यारी दोस्त आमचे फबकनांना ढगे त्यांची एक अशी दोस्ती आहे तिला विसराव का हिला विसराव पण ते एकमेकाला अजिबात विसरत नाही अशी एक दोस्ती यारीतला दुनियातला अग त्यांचा रमा मतेंचा सुपुत्र या स्पर्धेला शिवम मते जोडले गेलेत स्वागत आहे बरं का तुमचं आपण जोडला सदस्य भेट राहिली तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही या स्पर्धेला जोडला गेलात उद्या मॅच आहे का तुझी नेक्स्ट बॉल फलंदाज तैयार षटकपूर्वीचा बॉल होता अगदी सुंदर कन्वर्ट केला त्यावरती मात्र मोहर एक ची एकच धाव जोडली जाते धावसंख्येत एक ने वाढ धावफलक जोडला गेलाय बेचाळीस धावा जोडल्या गेल्यात म्हणजे अजून 45 बनवायचे आहेत सोपं आव्हान नाही आता कठीण आहे नऊ चेंडू 42 धावा दोन बॉल वरती कळणार आहे कोण जिंकणार आहे डिस्ट्रॉय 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 अगदी ताकदवर या क्षणाला चेंडू हाताळला गेला त्या चेंडू वरती रेस होती फेक होती अगदी पहिले गेले तर या क्षणाला डिस्ट्रॉय केलं गेलं आणि दांडीगुल झाली बॅटर अजून एक बाद आठ बॉल 42 ची गरज अनिल इंटर होता है मैदान हाथ मे यास ताकदवर फटका आहे त्यावरती क्षेत्ररक्षक होते वा झाडू मारला की फेर फटका मारला आणि बॉल निघून गेलाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे चौकार आलाय यास अजून एक चांगला स्ट्रोक आहे आणि त्यावरती मोहर लावली जाते की काय परंतु नाही या फिल्डिंग चांगली राहिली आहे फिल्डिंग चांगली केली वा काय चेंडू फेकलाय इथून बेलगाव ढगेलला फेकला तर डायरेक्ट सारोल टोच्या डोंगरावरती फेकलाय काय सांगायचं याला याचा हात आहे का हातोड आहे आणि ओव्हरची समाप्ती झाली आता एक ओव्हर मध्ये 37 ची गरज आहे बरं का सहा बॉल मध्ये 36 पाहिलेत मी सहा बॉल मध्ये सहा षटकार मी पाहिलेत परंतु सहा बॉल मध्ये एकही धाव न देताना सुद्धा पाहिलेली आहे आता सहा मध्ये 37 ची गरज आहे क्रिकेट आहे अनिश्चिततेने भरभरलेला क्रिकेटचा खेळ आहे जर धरला महत्व दिलं जात नाही काटा कसा होईल खाईवरती याला महत्व नाहीये भोंदणारे भोंदत असतात परंतु इथून हा भोंदू खेळ नाहीये कारण इथून ग्रामीण टेनिस क्रिकेट जोडला गेलाय त्यामुळे सहा बॉल 37 ची गरज आहे आणि त्यामध्ये क्रिकेट अनिश्चिततेने भरभरलेला क्रिकेटचा खेळ आहे जोपर्यंत शेवटचा बॉल पडत नाही ना तोपर्यंत कोण जिंकलाय याची भविष्य भविष्यवाणी करणारा जन्माला आला नाही आणि येणार सुद्धा नाही चला जाऊया मैदानाकडे शेवटचे सहा बॉल 37 ची गरज म्हणजे होऊ शकतील 37 नाही 137 सुद्धा होतील असा गोलंदाज राहिला तर एक धाव आली सहा बॉल मध्ये सहा षटकार जर आले तर मॅच विन होईल पेगलवाडी संघ आणि नो बॉल नो बॉल पंचांनी घोषित केलाय त्यावरती मोहर आलाय पंजा पंजा आलाय टीम पेगलवाडी टीम क्रिकेट संघाला
आणि हा सामना संपल्याच्या नंतर 10 मिनिटांचा लंच ब्रेक आहे, इंटरवल असेल. ओहो लीडिंग गेट डिस्ट्रॉय, परंतु त्यावरती मोहर नाहीये, बॅटर बाद नाही झाला. हंपर क्रिकेट टेनिस क्रिकेट आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या परिपटलावरती फक्त रनआउटला विकेट दिली जाते, रनआउटला विकेट दिली जाते, त्यांचं लक्ष नव्हतं. आम्ही करावं तरी काय करावं, आम्ही बोलावं की तुम्हाला सांगावं. अदने विद्यमान, अजून पुढचा दरवाजा बंद होता, मागच्या दरवाजानं झाली आहे चोरी, बॅटर बाद झालाय. अदने विद्वान बंटीजी शिंदे साहेब या स्पर्धेला जोडला गेलात. बंटीजी शिंदे साहेब तुम्ही जिथे कुठे असाल तिथून लगेचच या, मुख्य व्यासपीठावर येऊन स्थानपान व्हायचं आहे. चंद्रभागा लॉन्चे मॅनेजर आहेत. अगदी ही संधी आणि या स्पर्धेला सदिच्छा भेट त्यांची राहिलेली आहे, त्यांना विनंती करतोय की आपण मुख्य मंचावर येऊन स्थानपान व्हा. याच्यानंतर महिरावणी आणि होणारा सामना विलोळी या दोन टीमच्या दरम्यान होईल, परंतु मध्यंतरी इंटरवल असेल फक्त 10 मिनिटांचा लंच ब्रेक. मित्रांनो दिवस क्रमांक 4 चालू झालाय, अगदी सर्वाधिक मोठी टूर्नामेंट तुम्ही अनुभवताय पाहताय. हो क्या बात आहे, गुड डिलिव्हरी, टाट्स बैल अगदी सुंदर. गोलंदाजाची उंची जर पाहिली, अगदी जर पाहिलं गेलं तर आमचा खली सुद्धा एवढ्या उंचीचा नव्हता. मोठी मोठी उंची आहे, सडपातळ बांधा आहे. चांगला बॉल आतळला गेला, एका हाताने बॉल फ्लाय केलाय, त्यावरती किती धावांची मोर असेल. फिल्डिंग चांगली राहिली आहे, सिंगलच धाव कन्वर्ट झाली आहे. आणि पाहता पाहता धावफलकावरती जोडल्या गेल्या धावा, 54 धावा, म्हणजेच आता 2 चेंडू 30 ची गरज. औपचारिक शिल्लक उरले, सामन्याची सामना गमावलाय पेगलवाडी टीम क्रिकेट संघानं. अदनीय छगनजी गांगुटे साहेब या स्पर्धेला जोडले गेलेत, त्यांना विनंती आहे की आपण मुख्य मंचावर येऊन स्थानपान व्हा. या स्पर्धेला जे जे अतिथी जे जे मान्यवर असतील त्यांना मी विनंती लगेचच करेन की आपण जिथे कुठे उभा आहात तिथून लगेच या मुख्य मंचाला पाय लावा. तुमचे तुम्ही पाय लावले, जी 2 गुणा उंची आहे ना ती 4 गुणा झालीच पाहिजे. या मंचावरती या स्थानपान व्हा. तर हा सामना जिंकलाय सलीम 11 टीम, बासाडी टीम क्रिकेट संघानं. आणि मध्यंतरी आपण पाहतोय 10 मिनिटांचा इंटरवल असेल. रितेशने यायचं आहे, ज्या खेळाडून तब्बल बनवल्या 70 धावा. महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत आहे, त्याच्यासाठी